नमस्कार मित्रांनो, मी सुदेश नवार। मित्रांनो, आज आमचा कलोत्सवचा दुसरा दिवस आहे आणि आज आमचा आहे चेस। तर आज चेसचे गेम्स होणार आहे इथे। प्रत्येक टीममधून चार चार प्लेयर्स येणार आहेत। तर बघूया आता की पुढेपर्यंत कोणती टीम जाते। हा एक मोठा कॉम्पिटिटर आहे आमच्याकडे, बाबल नाव याचं, पण बघूया काय होतं। चला मग आपला व्लॉग स्टार्ट करूया। चेक चेक लास्ट 30 सेकंड। तीन सोळा एकोणीस हा वाईट अबे हा विन झाला रे, हा विन झाला। स्टॉप बोल लो थाम अभी अभी जी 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 तर मित्रांनो, असा होता आमचा कलोत्सवचा दुसरा दिवस। आज आमचा गेम होता चेस आणि माझ्यासोबत आहे चेसचा विनर अभी। स्पेशली हा माझ्या टीममधला आहे। तर आज खूप चांगलं वाटतंय की ह्याच्यामुळे आम्हाला पॉईंट्स मिळाले, आम्ही टेबलमध्ये थोडं वर गेलं। तर अभिला विचार की अभिने एक्झॅक्टली काय प्रिपरेशन केलेलं आहे। अभी प्रिपरेशन तसं नक्की काय केलं नव्हतं। गेल्या 4 वर्षापासून मी चेस खेळतो आहे, नेहमी सेमीफायनल क्वार्टर फायनल असं घडत होतो। आणि यावर्षी 7 होती, थोडी व्हिडिओज बघितले यूट्यूबवरती। चेसची प्रिपरेशन होती, खेळताना गाणी बिणी खूप खेळत होतो। हां, ते काय ह्या टाईमला त्या पहिला की थोडा कॉन्फिडेंट होता, ॲट दॅट टाईमात थोडे हात थरथरायचे, पण ह्या टाईमात चांगलं ही खेळला। यावर्षी मी माइंड फ्रेश ठेवलं, डोक्याचा विचार नाही केला। चला मग मित्रांनो, याला ऑल द बेस्ट देऊया, बेस्ट विशेस। अजून पुढे पण भरपूर गेम्स आहेत आणि आमच्या टीमला पण। तर थँक्यू तुझ्यामुळे आम्हाला आज पॉईंट्स मिळाले। तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे एंड करतो आहे। आजचा दिवस इथे आमचा संपला, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये। चला बाय बाय।